नमस्कार मित्रांनो, मी विपुल विलास प्रभू तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या कोकण विस्ता या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज 25 ऑगस्ट आणि तुम्हाला माहितीच आहे, जे कोणी माझे नेहमी व्हिडिओ बघत असतील ना त्यांना माहिती आज काय आहे ते. कळलं का? येतं आहे लक्षात? खाली कमेंट करून सांगा. आत्ता लंच केलं आणि निघालो आहे बाहेर राऊंडवरती. दुपारी 3 वाजता जायचं आहे. कुठे जाणार आहे ते तुम्हाला दाखवेनच, पण आता लंच करून बाहेर फिरायला निघालो आहे. कारण की आमची ते इमाज काझी म्हणून आहे, तो म्हणाला की जेवल्यानंतर बाहेर फेऱ्या मारायच्या, नाही तर मग झोप येते आणि पोट पण सुटतं. तर मग त्याचं आम्ही ऐकतो आहे आणि निघालो. हा फरान, याला कोडर म्हणतो मी. कोडर का म्हणतो हे जर माहिती करून घ्यायचं ना, खाली कमेंट करा. साधासुद्धा कोडर नाही तो, भरपूर उंगले त्याच्यात. मी काय बोलतो ना मराठी अजिबात काही कळत नाही त्याला. समजते मराठी? समझ समझा क्या? पूरा समझा आपने? क्या पूरा समझा? बता भी ट्रांसलेट करके. आणि हां, आणि माझा ट्रान्सलेटर पण आहे तो. इंग्लिशमध्ये जर काय असेल ना तर त्याला सांगतो मला ट्रान्सलेट करून जा म्हणून. चला मग आपण डायरेक्ट तिकडेच भेटू जिकडे जाणार आहे तिकडे. चला. आपण आता पोहोचलो आपल्या डेस्टिनेशनला. आता फक्त केकचं शॉप कुठे आहे ते आपण शोधू आधी. रिया केक बनवताय. आकर पोहोचलो तिच्यापर्यंत. फोटो काढ ना, बघता चाटत बसला. बरोबर कोणते का भरवलं मी अभी तुट पडो केक पे. बघ आई, आई बघ तरी. दिसत नाही. डान्स करा आणि मग खूप लागली की भरपेट. तुझ्यासाठी काय गिफ्ट आणायचं ना, मला अजिबात त्यातलं कोणालाच काय गिफ्ट द्यावं मला कळत नाही. मी कोणाला तरी म्हणालेलो की गिफ्ट घ्यायला जाऊया, पण त्याने तेव्हापासून कॉल पण नाही केला आणि मेसेज पण नाही केला आणि मी पण नाही केला त्याला. तर मग आता हे तुला सगळी देतोय, ते तुला काय जे आवडेल ते तू घे. गरज नव्हती पण काय नाही.
वाढदिवसाला आलेल्यांसाठी पावभाजीचा बेत केलेला. पावभाजी तर एकदम उत्तम झालेली, हॉटेलसारखी टेस्ट येत होती. सुपर. गिफ्ट बाय मावशी आणि काका. Wow. वॉच. Thank you. तू वापरणार की मम्मी? माझ्याकडे कनेक्शन आहे, मी गिफ्ट करणार. हे निधीचं आहे. निधी. कलर्स आहेत, कलर्स आहेत. अभ्यास तरी करशील तेवढा. फ्रॉम प्रांजल बेस्ट फ्रेंड. जाते जा. हां बस इथे प्रांजल. हॅलो आहे मला काय ओके हां ठीक हां नाही अकेली नाही आहे. अरे हां ठीक आहे. हां ठीक आहे. वाव खोल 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 त्याला खोल. ते मस्त जाड पण पेजेस हे माझ्या पण बर्थडे. मी अगोदरच ठरलेलं की मी हेच विचार क्यूट. थँक्यू फॉर ऑल द गिफ्ट्स. थँक्यू फॉर ऑल द गिफ्ट्स. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये जसं विसरतो ना तसं पण आता विसरलेलो, पण आता लक्षात आलं. त्यानंतर रियाची ओळख करून द्यायची राहिली आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये किंवा व्हिडिओच्या सुरुवातीला रियाचं नाव बघितलं असेल किंवा वाचलं असेल, रिया सावंत म्हणून. ती माझी सहपार्टनर आहे. ही एवढीशी जरी असेल ना तरी हिच्याकडून शिकण्यासारखं बरंच काही आहे. जेवढं मोठ्यांकडून शिकण्यासारखं आहे ना तेवढंच हिच्या लहानांकडून पण शिकण्यासारखं आहे. कारण की लहानांमध्ये ना आपण ऑब्झर्व केलं तर ना निरागसपणा असतो वागण्यात त्यांच्या, आणि बोलण्यात निस्वार्थीपणा पण असतो. जर आपल्याला पाय जमिनीवरती ठेवायचे असतील ना, ठामपणे रोवून उभं राहायचं असेल ना, तर अशा माणसांची गरज आहे. आणि हा सोहम तिचा भाऊ आहे, त्याला पण मी मुद्दाम घेतला. रिया माझी लाडकी आहेच, पण सोहम पण आहे, म्हणून त्याला बोलू की मुद्दाम तू पण व्हिडिओमध्ये आहे माझ्या म्हणून. कसं वाटलं तुला आजचा दिवस? छान वाटलेला, सगळेजण आले, मला खूप आवडलं. आउटरो मुद्दाम दुसऱ्या दिवशी शूट करतोय. काल रियाचा वाढदिवस झाला. मी तिला कशाची कल्पना न देता तिच्या वाढदिवसाला गेलेलो. माझी अपेक्षा होती की दार तिने उघडावं, आणि झालंही तसंच. तिने दार उघडलं आणि मला समोर बघून ती एकदम सरप्राईज झाली. काही न बोलता घरात गेली विपुल आलाय म्हणून सांगायला. बराच वेळ झाला ती माझ्याशी काही बोलत नव्हती. मी तिला मुद्दाम विचारलं की काय झालंय. त्यावर ती निशब्द झाली. तिचा कंठ दाटून आलेला. मी अनपेक्षितपणे तिच्या वाढदिवसाला गेल्यामुळे तिला झालेला तो आनंद तिच्या डोळ्यात स्पष्टपणे दिसत होता. आणि तो क्षण माझ्या आयुष्यातील सर्वोत्तम क्षणांमध्ये सोनेरी अक्षराने लिहून ठेवेन. रिया रक्ताची नसली तरी माझ्या घरातील सदस्य आहे, छोटी बहीण आहे, उत्तम मैत्रीण आहे, आणि माझ्या आयुष्यातील मार्गदर्शक सुद्धा. जर तुम्ही व्हिडिओ नीट बघितला असेल ना, तर मी व्हिडिओमध्ये ठराविक ठिकाणीच बोललो आहे. कारण काय, ती आनंदात आहे हे बघून मला समाधान वाटलं. प्रत्येकाच्या आयुष्यात कोण नाही कोणतरी स्पेशल असतंच. तसं माझ्या आयुष्यात जेवढी स्पेशल माणसं आहेत त्यातली ही रिया आहे, किंबहुना त्यापेक्षाही जास्त. चला, हा व्हिडिओ इथेच संपवतोय.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. लिंक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.